रामकृष्णरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे। आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहे सर्वात लहान साईज म्हणजेच 28 साईजचं ब्लाउज संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप दाखवेल। तर बघा, हे जे ब्लाउज आहे किती छोटंसं ब्लाउज आहे ना, एकदम छोटं ब्लाउज आहे, बघू शकता। तर ह्याच ब्लाउजची मी तुम्हाला संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे। व्हिडिओला कुठेच तुम्ही स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्यवस्थित करणार आहे। तर 28 मापासाठी मी बघा उंची किती घेतलेली आहे किंवा शोल्डर किती घेतलेला आहे आणि ह्या एकाच व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती देणार आहे। तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी। तर हे बघा, मी तुम्हाला संपूर्ण ब्लाउजचे माप स्क्रीनवरती दिलेले आहेत। उंची प्लस 1 इंच आपण 14 इंच उंचीला घेतलेला आहे, म्हणजे तयार आपल्याला 13 इंच हवं आहे। ठीक आहे, आता इथं 2 इंच गळा रुंदीला घेतला, गळा उंची मी 9 इंच घेतलेली आहे। आपण असा काटकोन करत छान असा गळ्याचा आकार देणार आहेत। आता आपलं हे बॅक पार्टची मार्किंग झालेली आहे। आपण इथं फ्रंट पार्टची मार्किंग करणार। शोल्डर 5 इंच, मुंडा खोली 5.5 इंच, इथं छातीचा चौथा प्लस 3 इंच डायरेक्ट कापडवर कटिंग आहे, म्हणून 28चा चौथा 7 प्लस 3 10 वरती आपण पॉइंट लावला। इथं पुढे 14.5 इंच उंची घेणार, बॅक पार्टच्या उंचीहून अर्धा इंच जास्त। 2 लाईन आपण खाली मार्किंग केल्या, गळा रुंदी 2, उंचीला 6.5 काटकोन करत आकार द्यायचा। आता टक्स पॉइंट वरून तुम्हाला व्यवस्थित करणार नाही, कारण उंची जास्त आहे आणि मग टक्स पॉइंट आपला खूप वरती येईल, म्हणून खालून टक्स पॉइंट द्या। आडवा टक्स 3.5 वरती, उभा टक्स 5 इंचावरती। आता 8.5 वर आपल्याला हा टक्स पॉइंट मिळाला बरोबर। अर्धा इंच ह्या बाजूला, 1.5 इंच त्या बाजूला, टोटल टक्स रुंदी आपली 2 असणार आहे, कारण आपल्या छाती आणि कमरेत 4 इंचाचा फरक आहे। 28ची छाती व 24चं कमर आहे। मुंड्यामध्ये 5 वर पॉइंट लावला आणि प्रिन्सेस कटचा हा जो आकार आहे तो पॉइंट टू पॉइंट तयार केला। त्यानंतर आता आपण त्याला राऊंड शेपमध्ये एकदम छान असा आकार देणार। साईडला देखील आपण एकदम मस्त आकार दिलेला आहे। खाली इथं कमरेचा चौथा प्लस टक्ससाठी 2 इंच, मार्जिनचे 2 इंच आणि 1 इंच हा जॉईंट करण्याचा पार्ट जो आपण कापडवर कटिंग करतोय तर जॉईंट देणार म्हणजे जोडून घेणार, त्यासाठी 1 इंच लागतो तो घेतला। 1 इंच क्रॉस करायचा आहे आणि पुढच्या बाजूला अर्धा इंच क्रॉस करायचा आहे। ज्या पद्धतीने आपण कटिंग मार्किंग केली त्याच पद्धतीने कटिंग करणार। फ्रंट आणि बॅकची आपली इथं कटिंग झालेली आहे। आता मी तुम्हाला स्लीव्स कटिंग दाखवेल। बाही कटिंग एकदम खूप सोप्या पद्धतीत दाखवते तुम्हाला। संपूर्ण ब्लाउजची कटिंग आणि स्टिचिंग आज आपण बघणार आहेत, तर व्हिडिओला खरंच कुठं स्किप करू नका। बाही उंची प्लस 1 इंच घेतलं, बाहीची गडी 7 इंच घेतलेली आहे, कारण 28चं माप आहे। 2.5 इंचावर बाहीचा उतार दिला, छान असा आकार देत आपण फिश कटचा आकार दिला। खाली दंडगेच्या निम्मे प्लस 2 इंच। सर्वप्रथम वरचा आकार आपल्याला कट करायचा असतो आणि मग नंतर आपण आतील शेप कट करणार, बाहीची गडी मोकळी झाल्यानंतर। आता बघा, ब्लाउज आपण संपूर्ण अस्तर कटिंग झालं, मेन कापडवरती कटिंग करणार, तेव्हा आपल्याला डिझाईन बघायची असते। डिझाईन कशी येते, उभी येते का आडवी येते, व्यवस्थित डिझाईन बघत मगच आपल्याला ब्लाउजची कटिंग करायची असते। आता यावरती अशी डिझाईन आहे तर ती बरोबर शिदी यायला हवी बॅक पार्टवरती, आणि विशेष म्हणजे बॅक पार्ट आणि बाह्यांवरती हे जे 2 पार्ट असतात, ह्या दोन्ही पार्टवर आपल्याला डिझाईन बघूनच पॅटर्न कट करायचे असतात। तर आता मी बघा फ्रंट पार्ट देखील व्यवस्थित ठेवून कट करते, आणि अस्तर आपण ठेवून कट करतो तेव्हा अर्धा इंच जास्तीचा कापड आपल्याला कट करायचा आहे, म्हणजे कसं स्टिचिंग झाल्यानंतर आपण एक्स्ट्रावाला पार्ट कट करू शकतो। ओके, आता आपण बाह्या बघणार। अशा पद्धतीने शिदी डिझाईन येते, तर मी अशाच बाह्या कट करून घेईल।
आता संपूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग म्हणजेच शिलाई कशा पद्धतीने करायचं हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते. तुम्ही नीट लक्षपूर्वक बघत चला.
शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद। असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा। तर हे ब्लाऊज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेलं आहे। तर तुम्ही बघू शकता ब्लाऊजला फिनिशिंग कशा पद्धतीने आलेले आहे। एकदम कटिंग पासून तर स्टिचिंग पर्यंत डिटेल माहिती दिलेली आहे। तर मग तुम्हाला आजचा हा व्हिडिओ खरंच आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी। चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत। धन्यवाद।